हाय फ्रेंड्स, फूड अँड सफर या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी बनवणार आहोत मनगण। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। त्यासाठी मी इथे अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे, तसेच अर्धी वाटी गूळ खिसून घेतलेला आहे, 1-2 चमचे कच्चे शेंगदाणे, 2 ते 3 चमचे साबुदाणा, 2 चमचे काजूचे काप आणि मनगण्यामध्ये घालण्यासाठी मी इथे ओलो खोबऱ्याचे काही तुकडे करून घेतलेले आहेत, जे आपण मिक्सरमधून बारीक ग्राइंड करून घेणार आहोत। मी इथे प्रथम चणा डाळ धुवून ती कुकरच्या भांड्यामध्ये घालत आहे। तसेच त्यामध्ये 2 चमचे शेंगदाणे, 2 ते 3 चमचे साबुदाणा, हे सर्व जिन्नस मी कुकरमध्ये घालून त्यात 2 ग्लास पाणी घालून 3 शिट्ट्या काढून घेणार आहे। कुकरला इथे 3 शिट्ट्या होत आहेत, तोपर्यंत आपण इथे खोबऱ्याचे काप जे काढलेले आहे ते मिक्सरमधून बारीक करून घेऊयात। इथे मी मनगण्याच्या टेस्टनुसार 2 चमचे वेलची पूड टाकत आहे। इथे आता कुकरला 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, आपण पाहूयात डाळ शिजली आहे की नाही ते। पाहू शकता तुम्ही, डाळ इथे छानपैकी शिजलेली आहे। मी इथे मनगण करण्यासाठी गॅसवर स्टीलचं पातेलं ठेवून त्यामध्ये अर्धा बाउल पाणी घालत आहे आणि पाणी थोडंसं गरम झालं की मी जो गूळ खिसून घेतला होता तोही त्यात टाकून घेत आहे। आता पाणी आणि गूळ वितळला की आपण त्यामध्ये हे मनगण ओतणार आहोत। आता आपण ही चणा डाळ त्यात ओतून घेतल्यानंतर जे आपण खोबरं बारीक केलेलं होतं ते आपण त्यात घालून घेऊयात। आता हे दोन्ही खोबरं आणि चण्याची डाळ एकत्र करून 2 ते 3 मिनिटं याला वाफ काढून घेणार आहोत। तुम्हाला जर मनगण जाड किंवा पातळ हवं असेल तर पाण्याची क्वांटिटी वाढवायची आहे। आपण यामध्ये आता काजूचे काप घालून घेऊयात। मनगण हा प्रकार कोकण किनारपट्टी, तळ कोकण, गोवा येथे हा पदार्थ जास्त प्रमाणात बनवला जातो आणि तो सुद्धा खास नैवेद्यासाठी। पाहू शकता तुम्ही, मनगण इथे आपलं तयार झालेलं आहे। आता आपण हे लो फ्लेमवर झाकण ठेवून 1-2 मिनिटं ठेवणार आहोत। तर आजचा आपला खिरीतला प्रकार मनगण तुम्हाला नैवेद्यासाठी कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल बटनही प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील। धन्यवाद।